बघत ना किती दाटसर रस होता आणि तो रस मी मिक्सरमधून बिलकुल काढलेला नाही, हातानेच केलेला आहे। त्यासाठी मी हे अशा प्रकारचे आंबे घेतलेले आहेत। हा हापूस आंबा आहे आणि हा आंबा खूपच मस्त गोड चवीला खूप छान आहे। आणि आंबे घेताना तुम्ही अशा प्रकारचे सगळीकडून एकसारखे पिकलेले आंबे घ्या। मी त्यामुळे तुम्हाला हे आंबे दाखवत आहे। सगळीकडून एकसारखा कलर आहे या आंब्याला, कुठे कुठे हिरवा असतो, बुडाला हिरवा असतो, असे आंबे बिलकुल घेऊ नका। त्याचे देठ पण चांगले असावेत ह्या आंब्याप्रमाणे, किंवा त्याचा वास घेऊन पाहावा। आंबा वासावरून सुद्धा कळतो गोड आणि आंबट कसा आहे तो। आणि फ्रेश आंबेच आणावेत त्या रसासाठी। आणि अशा प्रकारे मी आंबा चिरून घेत आहे बघा। आणि ह्याची साल पण काढून मी ह्याचा गर काढून घेणार आहे चमच्याच्या साहाय्याने। आपण खूपच मस्त एक ट्रिक पाहणार आहोत। मिक्सर किंवा लाईट अचानक कधी कधी स्वयंपाक सगळा होतो आणि रस बनवायचा राहतो आणि लाईट जाते, आपण लाईटची वाट पाहत बसतो, तेव्हा लाईटची वाट पाहण्याची आता गरजच नाही। तुम्ही अशा प्रकारे आंब्याचा रस मस्त एकदम दाटसर रस बनवू शकता। आणि हा रस खाल्ल्यानंतर कोणी म्हणणार नाही की तुम्हाला हाताने हा रस तुम्ही बनवलाय म्हणून, मिक्सरमधून काढल्यासारखाच होईल। आणि मिक्सरमधल्या रसापेक्षा हाताने केलेला रस खूपच चविष्ट होतो। त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा फ्रेंड्स, कारण की खूपच उपयोगी व्हिडिओ आहे हा। खूप चवदार होणार आहे रस अशा प्रकारे जर बनवलात तर तुम्ही। तर अशा प्रकारे बघा कोईचं सगळं गर काढून घेत आहे मी। आणि तेजदार चमचा घ्यायचा, म्हणजे पातळ चमचा असतो बघा, त्या चमच्याने गर काढण्यास चांगला मदत होते, किंवा चाकूने पण काढू शकता। आणि सालीला पण काहीच राहिलेलं नाही, टरफलाला सुद्धा पूर्ण गर काढून घेतलाय मी अशा प्रकारे। आणि मी दुसरी एक पद्धत दाखवते बघा तुम्हाला। हा आंब्याची मी साल बघा, खूप पातळ साल आहे आणि ही सालीला काहीच राहत नाही, बिलकुल मस्त निघून येत आहे। अशा प्रकारे सुद्धा काढून घेऊ शकता, किंवा बटाट्याची साल काढण्यासाठी आपण जे चाकू वापरतो त्याच्याने सुद्धा तुम्ही ही साल काढून घेऊ शकता। पण त्यासाठी आंबा थोडासा कडक पाहिजे, फ्रीजमध्ये ठेवून तशा प्रकारे सुद्धा साल काढू शकता। बघा सालीला काहीच राहिलेलं नाही। अशा प्रकारे मी 4 आंबे वापरत आहे आणि 3 आंबे मी अशा प्रकारे साल काढून घेतली आहे। ते खूपच सोपे जातात। हा गर काढून घेतला तरी हे पण सोपं जातं आपल्याला रस बनवण्यासाठी। आणि आता मी एक पातेलं घेते स्टीलचं, आणि त्यावरती मी ठेवणार आहे पुरण गाळायची पुरणाची चाळणी। पुरणाच्या चाळणीमधून आपण आज रस बनवणार आहोत फ्रेंड्स। खूप मस्त होतो ह्या चाळणीतून रस काढल्यास। आणि त्यासाठी आंबे पण चांगलेच हवेत। ज्या आंब्याला बघा शिरा असतात, म्हणजे त्याला दोरे दोरे निघतात त्या आंब्यातून, तो आंबा जरी वापरला तरी काहीच हरकत नाही, पूर्ण दोरे दोरे वरती राहतील आणि गर खाली पडेल। कोणतेही आंबे तुम्ही वापरून अशा प्रकारे रस बनवू शकता। आणि हे मी पोटॅटो मॅशरचा वापर करून हे आंब्याचा गर पूर्ण काढून घेत आहे। तुम्ही ह्याऐवजी तांब्या किंवा वाटीने सुद्धा पसरट आकाराच्या ही प्रोसेस करू शकता। बघा मस्त इझिली एकदम दाटसर असा रस तयार होतो आणि छान खाली गळत आहे, पुरणासारखंच एक जीव असं छान गळत आहे बघा खाली। आणि चाळणीला लागलेला पण रस काढून घेते मी। हा पण गर काढला होता त्याचा, एका आंब्याचा हा एवढा गर निघालेला आहे छानपैकी दाटसर। आणि मी आता दुसरी प्रोसेस दाखवत आहे, ती सगळा आंबा ह्याच्यावरती मस्तपैकी अशा प्रकारे खिसायचा आणि त्याचा पण छान गर निघून येतो खाली अशा प्रकारे। हे पण खूप सोपी पद्धत आहे, ह्या दोन्ही पद्धतीने तुम्ही बनवू शकता। किंवा आंबे पूर्णपणे चोळून घेऊन सुद्धा तुम्ही म्हणजे आंबे माचून घेऊन सुद्धा तुम्ही याच्यावरती गर काढून नंतरही त्याला गाळून घेऊ शकता चाळणीमधून। खूप छान होतो आणि अशा प्रकारे रस बनवला तर खूपच चविष्ट होतो, एकदम मस्त भन्नाट चव लागते रसाची। आणि मिक्सरमधून काढलेल्या रसापेक्षा तर कधीही हा रस खूप छान लागतो खायला। त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा। मी हे बघा कोळीला सुद्धा काहीच राहिलेलं नाही, नंतर डबल धुवून घ्यायची गरजच नाही, सगळं कोळीचा सुद्धा गर निघून येत आहे। आणि मी आंबे पण चांगले वापरलेले आहेत ह्या रस बनवायसाठी। आणि फ्रेंड्स अशाच मराठमोळ्या आणि नवनवीन मराठी भाषेमध्ये छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स। तुम्ही रेसिपी पाहताय पण चॅनलला का सबस्क्राईब करत नाहीत, प्लीज फ्रेंड्स सबस्क्राईब करा। सबस्क्राईब केल्याने का तुमचे पैसे कटत नाहीत किंवा काहीच तुमचं नुकसान नाही, त्यामुळे मला सपोर्ट करण्यासाठी प्लीज फ्रेंड्स सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला। आणि सगळे आंबे मी अशा प्रकारे चाळणीतून छान खिसून घेतलेत आणि चाळणीला लागलेला गर पण काढून घेते। बघा किती इझिली रस बनवला गेला आहे, खूपच सोपा कमी मेहनतीमध्ये। आणि लाईट किंवा मिक्सर शिवाय आपण हा रस बनवत आहोत। आणि सगळा गर काढून झाल्यानंतर चाळणीला पण काहीच राहिलेलं नाही बघा। आणि हा एवढा गर निघालेला आहे, छान तुम्हाला पाहून लक्षात आला असेल बघा किती छान गर निघाला आहे आंब्याचा।
आणि याच्यामध्ये तुम्ही आवश्यकतेप्रमाणे दूध किंवा पाणी वापरू शकता। मी थंडगार पाणी घालत आहे। याच्यामध्ये मी फक्त अर्धा ग्लास घातले पाणी जर जास्त नाही घातलं, थोडंसंच दाटसर ठेवायचं असला किंवा पुरीसोबत खायचं असेल तुम्ही अशा प्रकारचे रस बनवा आणि पुरीसोबत खा। खूपच भारी चव येते आणि हापूस आंबा असल्यामुळे तो खूपच छान रस बनला। हा तोंडाला पाणी सुटत आहे आणि माझ्या मुलांना तर रस पिण्याची खूपच घाई सुटलेली आहे। मध्ये मध्ये येत आहे, तुम्हाला दिसतच असेल आमची गार्गी माझ्या बाजूलाच थांबलेली आहे, मध्ये मध्ये हात घालत आहे। तिला आंबा खूपच आवडतो त्यामुळे। आणि हा रस तयार झाला आहे बघा अशा प्रकारे। टेक्स्चर बघा किती छान आलं आहे। मी एवढाच घट्टसर ठेवणार आहे, जास्त पातळ बनवणार नाही। आणि तो रस मी एका बाउलमध्ये काढून घेते बघा। टेक्स्चर बघा मस्त धार इझिली पडत आहे। पिऊ शकता किंवा पुरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता। साध्या पोळीसोबत सुद्धा हा रस खूप छान लागतो। त्यामुळे तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा। आणि मिक्सरशिवाय आणि लाईटशिवाय, आता लाईट गेलेली असेल तरी लाईटची वाट बघायची गरज नाही। आणि ह्याच पद्धतीने तुम्ही पण रस बनवून बघा, नक्कीच तुमच्या घरच्या सगळ्यांना आवडेल। आणि मिक्सरशिवाय तुम्ही हा रस बनवलाय म्हणून तुमचं सगळेजण कौतुक करतील फ्रेंड्स। आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा फ्रेंड्स। चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करायला विसरू नका फ्रेंड्स। तुम्हाला थोडी जरी माझी ही ट्रिक आवडली असेल तर प्लीज फ्रेंड्स रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा। भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय।